नमस्ते, मी गल्लाव रघुनंदन आजी हाव द्रौपदी वस्त्रायण म्हणूवत असा. द्रौपदी वस्त्रायण संता वस्त्रायण ऐक देऊनु कान करी देवा स्मरणा सर्वई करी देव स्मरण. हस्तिना नगरांतु विस्तार जुगरांतु सल्वले पुत्र पूर्ण सल्वले कुंती पुत्र धुष्ट दुःशासन शेष द्रौपदी टाणले सबे दूर थोरू टाणले सबे दूर. भिल्ली पांचाली मना केले तिने ध्यान सर्वात माले ध्यान सर्वात माले. अगदी तू उडूयाच सर्पांकै दोरे लज्जा सहन जायना कृष्णा लज्जा सहन जाय. भारी गुंडी उडूयाच क्रूर विषगी लज्जा सहन जायना कृष्णा लज्जा सहन जाय. गळ गर्ग सगे यत शुल मरणा यत लज्जा सहन जायना कृष्णा लज्जा सहन जायना. पंचपती असूनु वंचन केले मग लज्जा सहन जायना कृष्णा लज्जा सहन जायना. तुक्का नमगली हवा मक्का तुची पाव नरहरी तुची पाव मक्का नरहरी तुची पाव. भीष्मु एದುರು बैसून धराशूळ असू बसल्यांची मौन धोरणू असूनु बसल्यांची मौन धोरणू. खानदारी आणि वाम फलैते असू राख राख येऊनु कृष्णा राख राख येऊनु. शकुनी दुराचारी नुह ये कारी करी रक्षण हरी मक्का करी रक्षण हरी. बसल्या सबरी नातंका करुण राख राख कृष्णा राख राख येऊनु. सर्पांकै अस्करुण वाघांकै अस्करुण बसल्यांक नाकरुण अंगा बसल्यांक नाकरुण. भस्मासुर हराक भस्म करू कंसारी तू राखलो तक्का कंसारी तू राखलो. घनांबरी शाप मुनी शापू पाऊत वनमाली तू राखलो तक्का वनमाली तू राखलो. पतिले शापाने गोरगती गल्लाल अहलेक गती तू राखलो तिक्का गती देऊनु तू राखले. क्रूर हिरण्याले धीर पुत्र तक्का कारुण्यान राखील तक्का कारुण्यान राखील. भारी सांचेडा सुरचीन धरत ना मुरवैरी तू ले तक्का मुरवैरी तू राखलो. रावणाक मारनु विभीषण पड बनलो तू ची पालन केलो कृष्णा तू वेची पालन केलो. घोर कर्म कोरनु नारायण म्हणयांक नारायण राखलो तक्का नारायणान राखलो. गरुड गमना राख सरडी शयना राख परमात्मा तू राख. कमल नयना राख धुरित शमन राख दूरा हातान राखूनु कृष्णा दूरा हातान राखूंगा. कंस मर्दन राख शेष शयना राख वासुदेवा तू राख कृष्णा वासुदेवा तू राख. लक्ष्मीपती राख सीतापती राख राधा रमणा तू राख. वंधुनी सोळे मक्का पदी करी हा नक्का तू वेची मका राखू का कृष्णा तू वेची मका राखू का. आसू
तुझी मक्का बाप्पू सुई तुझी मक्का भाव बंधुई तू मक्का यसले वेळारी तू मक्का सोंगाल नका तू ची मका राखू का कृष्णा तू पेशी मका राखू का रुक्मिणी सत्यभामा कृष्णा सहत्या राशिली द्वारकेंतू ते वेळा राशिली द्वारकेंतू द्रौपदीले रोदन ऐकून कृष्ण दिले वरदान तक्षय दिले वरदान कुंती सुन्नेले वस्त्र अनंत जमोणू अंतपुरांतू मळ्ळो कृष्णू अंतपुरांतू मळ्ळो भक्तांची हृदय भक्तांची रीमा किकले बा श्री हरिक सदा किकले बा श्री हरिक लेख नत्तिले कपड लेख लेख टंडूनु मूर्खाना टंडीता वस्त्र मूर्खाना टंडीता दुवे हलदुवे कपड काळे तांबडे कपड पाटल्या जरेंची कपड होड पाटल्या जरेंची कपड गुलाबी रंगाचे कपड मोरा रंगाचे कपड जोईना नंतीले कपड एक दोन जोईना नंतीले कपड ही कपड ती कपड टंडून टंडून वाटून वाटून आले कपड वाटून वाटून शक्ती कुंडवाले हाता शक्ती कुंडवाले ढड्डणे पळू बुंचेरी ठुष्टू ढड्डणे पळू बुंचेरी चकुनीले टोन बावले कर्नाळे सांज गौरवानामध्ये बक्षिले ते वेळार गौरवानामध्ये बक्षिले कपड हे काण जोग कोणू दबरा मोणू दिले दूतांक आज्ञा गौरवान दिले दूतांक आज्ञा आज्ञाई ऐकून एन्ने शालदू सोडले डोळे क्रोधान दोन्ही सोडले डोळे क्रोधान कुपुती गेलो तो अग्नी रूपांच्या धरलो कपडा राशिक तक्षण धरलो कपडा राशिक राजमट्टपांतू धरलो बैरी रागरांतू पట్టणात थंतई धरलो त्या पట్టणात थंतई धरलो फिर बी मुतगलो दोन्ही तोरांच्या मारणू गदे उड्डोनू जंबोन मारणू गदे उड्डोनू सागरू सुखत अग्नि पोस्तपजा शापू हो सत्य जायत ती गेलो शापू हो सत्य जायत भरलो कोणी कैलो रडलो सोने जल्ले वाईट शकून गौरवांक जल्ले वाईट शकून भूमी कंपन जल्ली नक्षत्र सकाळ पण उल्लैलो प्रतिभूत्या बेरी पुराई उल्लैलो प्रतिभूत्या बेरी गौरवांक इलो नाशूता उतरा सुमोनू पवले घरकडे सकड़ई मोणू पवले घरकडे विष पाक विद्रा कई अडे पांडा बांकई जल्लो मना संतोषू हरी जल्लो मना संतोषू इंद्रादी दद मुनी आयलो विमानारी बैसून आयली विमानारी बैसून जय जय द्रौपदी जय जय पांचाली मो फुलांचो पावस उगल्लो देवानी फुलांचो पावस उगल्लो हरले स्मरण करता इंद्रू चमकल वैरी अमरावती नगरांतू वैरी अमरावती नगरांतू हरिभक्त केद नाही बरे पण शिवाई नातंका दुःख काही केद नाही नातंका दुःख काही कोंकणी वस्त्रायण ऐकून वनुदीन कृष्णा त्यांचे दी करुण सकडे कृष्णा त्यांचे दी करुण कोण
पठण करता कृष्णा त्यांचे दी करुण सकडे कृष्णा त्यांचे दी करुण प्रातकालां तुझ्या व सायंकालां तुझ्या व पठणाक पावता श्रीहरी पठण कललांक पावता भक्ती देवाले जात भाग संपत तुझ्यात आरोग्य भाग सगळे आरोग्य भाग्य जाता वर कथा सान भरलेले वस्त्रायण अस कर्नाटकान वस्त्रायण अस कर्नाटकान गुरुलेखनी पेण व्यंकटेशा हेन केला कोंकणी भाषेन वस्त्रायण केला कोंकणी भाषेन तोषु सोण सोण गुण मनांत दवरा देवाले स्मरण करा तकडे देवाले स्मरण करा मणिपूर कृष्णा कथा गेले दात केला तंका अर्पण ते केला तंका अर्पण धन्यवाद.